हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. यातला आधीचा जो पार्ट होता तो तुम्हाला मी शेअर केलेला आहे आज सकाळच्या 1:30च्या व्हिडिओमध्ये. हा सेकंड पार्ट आहे. ज्या माझ्या ताईंनी तो पाहिलेला नसेल तर तो पाहावा. आज एकाच दिवशी 2 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, कारण काल आपला व्हिडिओ आलेले नव्हते. काल गॅप पडलेला होता. तो का गॅप पडला हा तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. कोणीतरी आलेलं आहे, काय आहे सगळं उद्या समजेल. तर कांदा जो होता ना तो कालच्या रेसिपीमध्ये मी वापरलेला होता, कांद्याची पात. तर त्याचा उरलेला जो कांदा होता अशा प्रकारे पॅक करून मी फ्रीजमध्ये ठेवलेला होता. तो आता स्वच्छ धुतलेला आहे आणि तो राहिलेला कांदा जो आता मी भाजीला वापरणार आहे. थोडासा कट केलेला पण कांदा होता तो, आणि हा कांदा मी फेकून दिला नव्हता. मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि मग तो भरून ठेवायचा. तो कडवट होत नाही. कांदा झालेला हे चिरून आता घेतलेला आहे खोबरं. हे खोबरं माझ्याजवळ होतं, बरेच दिवस झालं होतं. आता गावी जाणार आणि पुन्हा येस्तोर का हे खोबरं बाद होणार, त्यामुळे ते वापरायला घेतलेलं आहे. आता ठेवलेलं आहे कढई. आजची रेसिपी खूप छान असणार आहे. ही तुम्हाला आवडणार तर एकदमच आहे, मी आता सांगते तुम्हाला. आणि माझ्या ताई रेसिपीचं म्हणलं की मला व्हिडिओ न पाहताच खूप साऱ्या लाईक देतात. तशा तर प्रत्येक व्हिडिओमध्ये असतात, पण माझ्या रेसिपी ज्या आहेत त्या माझ्या सगळ्या ताईंना आवडतात. त्यांचं मनापासून आभारी आहे, कारण तुम्हाला आवडतं म्हणूनच मी जास्तीत जास्त शेअर करत असते. तर मूठभर शेंगदाणे जे आहेत ते तेलामध्ये 1-2च मिनटं फ्राय केलेले आहेत. जास्त करायचं नाही तर कडवट होतात, पूर्णपणे करपले जातात. खोबरं ऑलरेडी त्याचा कलर चेंज होता, त्यामुळे भाजल्यानंतर थोडंसं आणि चेंज झालेला आहे. आता कांदा जो आहे हा कट केलेला कांदा होता. सकाळचाच कांदा आहे, शिल्लक राहिलेला होता. मी वेस्ट असं फेकून देत नाही, झाकून ठेवते आणि नंतर त्याचा वापर करते. फक्त मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा. आपला तो मसाला तयार झाला आहे. आता इथं थोडासा खडा मसाला थोडंसं काढलेला आहे. बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवते हे काय काय काढलेलं आहे. अशा पद्धतीने एकदा करून बघायची शेवग्याची शेंग आणि कशी होते मला सांगा. तर आता हे सगळं भाजायचं आहे. तेल कमी करून घेणार आहे, पण साहित्य दाखवते बॅक कॅमेऱ्यानं. तर इथे धन घेतलेलं आहे, हे जिरा आहेत, ही बडीशेप, खसखसच्या वाटीस तीळ घ्या. आणि हे काही खडे मसाले नॉर्मली मी घेतलेले आहेत. मिरी, लवंग, दालचिनी, हरभरा डाळ आहे, ही तुरीची डाळ आहे, सॉरी मसूर डाळ आहे. बस एवढंच. आता हा जो मसाला आजचा थोडा घेतलेला हा फ्रेश मसाला. कुठलीही रेसिपी जर नवीन करायची झाली तर त्यामध्ये हा वापरून बघा. आमटीच्या रेसिपीमध्ये हे मसाला तुम्ही कुठल्याही आमटीला वापरू शकता. डाळीच्या आमट्या सोडल्या तर कुठल्याही भाजीची आमटी बनवायची असेल, मग वांगा असू दे, दोडका असू दे, कुठलीही असू दे, त्यामध्ये तुम्ही ते वापरा. तर आता शेंगदाणं आणि खोबरं, तर हा मसाला जास्त होत आहे हा मसाला, आणि मी थोडंसं ठेवणार आहे. इतर दुसऱ्या भाजीला आपल्याला होतं. आपलं वर्क जे आहे ते भागमभागमध्ये आहे, त्यामुळे थोडंफार अशा प्रकारे पूर्वतयारी मी करून ठेवते, कारण जेणेकरून लोड होऊ नये. आता यामध्ये सगळे आपलं जे इतर मसाले होते ना आपण सगळे भाजलेले ते घातलेले आहेत, आणि यात 3 मसाले घातलेले आहेत. एक म्हणजे काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक म्हणजे हळद पावडर, आणि एक म्हणजे आपलं काळं तिखट. बस आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं स्मूथ पेस्ट म्हणतो ना, वाटण करून घ्यायचं. मसाले कधीही भरडे जास्त ठेवायचे नाही आहेत. ज्या रेसिपीमध्ये ठेवायचे त्याच रेसिपीमध्ये ठेवायचे, पण ज्या रेसिपीमध्ये ना आमटी म्हणा यामध्ये थोडेसे स्मूथ असे मसाले असावेत, जेणेकरून टेक्स्चर छान येतं आणि आमटीमध्ये पाणी एकीकडे आणि त्यातल्या भाज्या एकीकडे होत नाहीत. तर आता यामध्ये 2 वस्तू घालायच्या राहिलेल्या, एक म्हणजे काय तर लसूण आणि एक म्हणजे आलं. जसे वैभवलक्ष्मीचे शुक्रवार बंद झालेले आहेत तसं माझं आलं लसणाचा वापर जो आहे तो सुरू झालेला आहे जास्तीत जास्त. पूर्वी शुक्रवार होते त्याला आलं लसूण मी कंपल्सरी पाळत असते, बाकी प्रत्येकाची इच्छा मर्जी. आता बस मसाला झालेला आहे. टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आणि आता याच कढईमध्ये ना ज्या शेंगा आहेत, आता 1-2-3 शेंगा होते अशा प्रकारे माझ्याकडे. मसाला जी शेंगा आहे ती आपण बनवत आहोत, तर शेंगा जास्त घ्या, पण आम्ही 4च लोक खाणार त्यामुळे आम्हाला एवढ्या बस होतात. तर त्या राहिलेल्या तेलामध्ये थोडासा धूर निघेपर्यंत त्या शेंगा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तळणीतलं उरलेलं जे तेल होतं आता इथलंच तेच ओतलेलं आहे. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि 1-2 टोमॅटो मिडियम साईजचे आहेत बघा, ते जे घेतलेले आहेत ते टाकलेले आहेत तेलामध्ये. टोमॅटो कधीही तेलामध्ये ना विरघळेपर्यंत आपल्याला भाजायचं असतं. अर्धवट कच्चा टोमॅटो भाजीमध्ये कधीच ठेवायचा नाही. हा ठराविक ह्याच्यामध्ये ठेवतो, जसं मॅगी वगैरे हे असतं ना चायनीज पदार्थ, त्यामध्ये कच्च्या भाज्या छान लागतात. आता बेसिक ठरलेलं आपले जे काय मसाले आहेत ते थोडे यामध्ये पण आपल्याला घालायचे आहेत. आणि जो वाटलेला मसाला होता आपला
तो सगळा मसाला यामध्ये नाही वापरायचा, जास्त होतो, कारण तेवढ्या मसाल्यामध्ये कमीत कमी एक 8 ते 9 लोकांचं जेवण बनवून होतं. मी अंदाज सांगत आहे मसाल्याचा. आता मसाला ऑलरेडी हा आपण तेलामध्ये भाजून चांगला तळून घेतला होता, त्यामुळे आपल्याला ते जास्त भाजायची गरज नाही. मसाला थोडा परतला की मग त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी थंड घाला, गरम घाला, कुठलेही घाला. अशा प्रकारे पाणी घालून थोडंसं शिजू द्यायचं आहे. ग्रेव्ही ज्यावेळेला चांगली शिजली जाते तर आपल्या जे काय बनवतो ना पदार्थ, त्याला चव खूप छान येते. सगळ्यात जास्त ते मसालेदार पदार्थ चांगलं होणं हे ग्रेव्हीवर डिपेंड असतं. जोपर्यंत तेल सुटत नाही, अगदी नॉर्मली का होईना तेल सुटणं गरजेचं आहे. आता तेलाचा वापर जर कमी केला तर कमीच तेल सुटणार आहे. इथे अजून चालू आहे मला कटिंग वगैरे करून द्यायचं सगळं, कारण रिकामी होती सगळीजण. आता हल्ली मुलासनी पण सुट्ट्या आहेत, त्यामुळे मला जरा असं कामातून एक बऱ्यापैकी म्हणतो ना मदत होते. पूर्वी कसं व्हायचं, अभ्यास थोडंसं काम, त्यामुळे जास्त हात लागत नव्हता त्यांचा. सुट्ट्या पडल्यापासून किट्टो असो आर्यन असो दोघंही हाताखाली आलेले आहेत. आणि आता काय केलेलं आहे की मेथीची भाजी जी आहे ती पूर्णपणे मी धुवून घेतलेली आहे. आता तुम्ही पाहचाल किती वेळा धुतली तरी किती घाण निघते, झालेलं आहे आता. आणि यामध्ये आता जे आपण भाजून घेतलेल्या शेंगा होत्या, तुम्हाला जर सांगते, शेंग जर भाजून नसेल आणि निबर शेंग असेल, आणि आता काय करायचं तर थोडंसं गरम पाण्यात हळद मीठ टाकायचं, एक 4 मिनिट गॅसवर उकळवून घ्यायचं, म्हणजे ती शेंग ना जवळजवळ 50% शिजलेली असते, बाकीची मग ती आमटीमध्ये शिजते. तर आता एवढं पाणी घालायचं आहे ज्यावेळेला तुम्ही मसाला शेंग बनवता त्यावेळेला, कारण माझी शेंग अजून शिजलेली नाही, शिजू द्यायची आहे, त्यामुळे मी तेवढं पाणी घातलेलं आहे. शेंगामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता ठेवणार आहे दुसऱ्या साईडला. आणि आता काय करणार आहे तर कढई ठेवलेली आहे. आता मेथीची नवीन पद्धत जी आहे ती शेअर करणार आहे. ज्यांना कुणाला मेथी आवडत नाही, ही जर मेथी तुम्ही बनवचाल तर तुम्ही मेथीचे प्रेमी होऊन जाल. मी गॅरंटी तुम्हाला सांगते, एखाद्या रेसिपीची मी गॅरंटी देत असते, कारण ती मी वारंवार बनवलेली असते, तिची चव माहीत असते. लोकांच्या सगळ्या घरातल्या आवडीनिवडी, भलं पै पाहुणा कुणीही येऊ दे, त्यावेळेला त्यांची आवडीनिवडी माहीत असतात, त्यामुळे मला ते गॅरंटी वाटते की ही तुम्हालाही आवडेल. तर आता जिऱ्याची फोडणी टाकलेली आहे. आता लसूणी मेथी आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लसणाचा वापर करायचा आहे यामध्ये. तर भरपूर साऱ्या लसणाच्या पाकळ्या चांगल्या भाजू दिलेल्या आहेत. आणि मेथी 2-3 वेळा मेथी धुवून घ्यायची आहे आपल्याला. याच्यापेक्षाही बारीक चिरू शकता, पण मी तर म्हणेन की अशाच प्रकारे एवढीच ठेवा, जास्त बारीक करू नका, जेणेकरून मग ते एकदम असं बेसनचं झुणका खाल्ल्यागत आपल्याला दिसून येईल. आता काही नाही, मीठ वगैरे काही न टाकता आपल्याला ती मेथी जी आहे ती परतवून घ्यायची आहे. अगदी तरतरीत अशी परतवून घ्यायची आहे, पाणी सुकू द्यायचं आहे, जेणेकरून जवळजवळ 50 ते 60% जी मेथी आहे ती आपली तिथं भाजली जाते, पूर्णपणे शिजली जाते. कांदा घेतलेला आहे. कांदा या रेसिपीला भरपूर घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण भरपूर प्रमाणात पाहिजे आपल्याला. तर कांदा चॉपरमध्ये बारीक केलेला आहे. आणि हो, चॉपरही मला एक आलेला आहे, ते तुम्हाला मी दाखवायचं राहिलेलं आहे अजून एक, ते कधी काय दाखवते तुम्हाला. आता जास्त का दाखवीन किंवा आल्यानंतर दाखवीन, त्याचाही वापर कसा आहे तोही तुम्हाला दाखवीन. आणि थोडं तेल वतलेलं आहे आणि यामध्ये जिरं टाकलेलं आहेत. आणि इथेही कट करून लसूण खूप प्रमाणात टाकायचं आहे आपल्याला. लसूण मेथी म्हटलं की लसणाचा वापर खूप सारा येतो. आता बस जो लसूण आहे तो पण आपल्याला चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आणि यामध्येच आता खूप सारा कांदा घालायचा आहे. तर मी 4 लोकांच्या हिशोबाने स्वयंपाक बनवते. आता माझी जी नवीन ताई पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना मी एक सांगेन, मी इथं मेजरमेंट थोडंसं सांगत असते की लोकांच्या हिशोबाने सांगत असते. तर 4 लोकांच्या हिशोबाने कमीत कमी 4 ते 5 म्हणेन मी कांदे होते, कारण बारीक बारीकसं तुम्ही पाहिले कटिंग होते, त्यामुळे ते अंदाज लावू शकत नाही मी. पण तेवढे कांदे घ्या तुम्ही, 4 ते 5 मीडियममध्ये घ्या. आणि जो काय असेल तर टोमॅटो तुम्हाला किती आवडतो त्यानुसार तुम्ही ते ठेवू शकता. आणि मी माझ्या कामाला लागली की हा बघा असा येतो आधी याला काय हौस आहे काय माहीत स्वयंपाकाची. कॅमेरा चालू दिसल्यानंतर तो गेलेला आहे निघून. आणि बस आता इथं काय घेतलेलं आहे सांगते मी. तर मूठभर घेतलेले आहेत मी शेंगदाणे, आणि 1 चमचा बरोबर घेतलेलं आहे बेसन बरोबर 1 चमचा, जास्त घेऊ नका. आणि यामध्ये तुम्ही तीळ घालू शकता. तीळ फिनिश झाले होते त्यामुळे अगदी मूठभर घेतलेले आहेत मी काजू. त्यामध्ये पाणी घालायचं आहे. चांगली स्मूथ अशी एक पेस्ट बनवायची आहे. तोपर्यंत आपला कांदा, लसूण, टोमॅटो हे सगळं झालेलं आहे. आता यामध्ये ना सगळे बेसिक मसाले तुम्ही जे खाता, जे इतर भाज्यासनी वापरता, सगळे बेसिक मसाले टाका. धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट सगळं टाकून घ्या. आणि यामध्ये आता ते मिक्सरला फिरवलेली जी होतं ना ते यामध्ये घालायचं आहे, ज्यामध्ये होतं आपलं बेसन, शेंगदाणं आणि काजूच्या जागी तीळ घाला, तीळ नसेल तर खसखस घाला, कुठलंही घाला चालतं आहे. आता ते यामध्ये ओतायचं आहे आणि पाणी वाढवायचं आहे, कारण बेसन पीठ असल्यामुळे लगेच घट्ट होतं. पाणी वाढवलं
की यामध्ये आपण जी मेथी फ्राय केलेली होती ना ती मेथी यामध्ये घालायची आहे आणि ह्यालाच म्हणतात बघा लसूणी मेथी. अप्रतिम जबरदस्त टेस्ट भाकरीबरोबर तर सर्वात उत्तम. मग तांदळाची असू दे, ज्वारीची असू दे, नाचणी, बाजरी, कुठलीही तुमची भाकरी असू दे, चपातीपेक्षा भाकरीबरोबर खूप छान चव देते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. झालेलं आहे आपली ती भाजी. आता अजून थोडीशी शिजवून घ्यायची आहे कारण बेसन आहे, बेसन व्यवस्थित शिजणं गरजेचं आहे. आता झालेलं आहे. दोन्ही भाज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. साईडला ठेवलेला आहे. नेऊन किचन ओटा बघा मी उरकून घेतलेला आहे. आपल्याला जर कामाचा लोड कमी असेल आणि आपली चिडचिड होऊ नये असं वाटत असेल तर काम करताना कधी सांगते भाज्या करून झाल्या किचन ओटा पटकन उरकून घ्यायचा. भलं डीप पुसून घ्यायचा राहू दे पण वर्ण पुसून घ्यायचा आणि जे काय पदार्थ चटणी मीठ डबे हे ते असतं ना सगळं जिथल्या तिथं पुसून ठेवायचं. जेणेकरून दुसरं काय आपण भाकरी बनवू किंवा चपाती बनवू त्यावेळेला आपल्याला लोडमध्ये म्हणतात ना तसं येत नाही. ही माझी पद्धत एकदा करून बघा. त्यामध्ये जर सगळं केलं तर एवढा राडा होतो ना की पुन्हा आपल्याला तो काढू वाटत नाही आहे. तर मी तेच केलेलं आहे. मसाले वगैरे सगळं ठेवून दिलेलं आहे कारण ज्यावेळेला भाकरी करतो चपाती करतो ना तर किचन ओटा जास्त मेसी होतो आणि त्यात त्याची भर होऊ नये, कामाचा लोड जास्त राहू नये म्हणून तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की मी तेच करत असते. आणि कधीही माझं पुन्हा मग चिडचिड होत नाही कारण सगळं साफ केलेलं असतं, फक्त ते पुसून घ्यायचं असतं. तर त्याचबरोबर मी केलेली आहे बाजरीची भाकरी. तर अशा प्रकारे आहे बघा. थोडीशी जाड ठेवलेली आहे बाजरीची भाकरी. मला एकदम पातळ अशा भाकरी येत नाही आहेत. मी कर्नाटकच्या म्हणतात की बाँड्रीकडेलाच आहे माहेर, पण मला एवढं जास्त येत नाही कारण माझं लहानपण गेलेलं आहे सोलापूर साईडला, त्यामुळे तेवढं जास्त जमत नाही आहे. तर झालेल्या आहेत माझ्या भाकरी तर पूर्णपणे. आता झालेला आहे स्वयंपाक बघू शकता. थोडासा राडा आहे. मी आता सगळं उरकून घेणार. घरात खाली पण खूप सारा कचरा आहे तो मला आवरून घ्यायचा आहे. या टायमिंगला ना मी घर उरकून घेते साफसफाई. आता शेअर करत नाही खरं, पहिला ते आवरून घेते आणि त्याच्यानंतर बोलते मग. तर इथं आता आपली जी काही तयारी झालेली होती ती सगळी इथं अशी काढून ठेवलेली आहे. आणि हो आता ही पुन्हा आणि ठेवली होती कारण भाकरी करूस तर का थंड झालेली ही भाजी आपली बऱ्यापैकी थंड होते बघा. तर त्यावेळेला मी असा विचार केला की आता जेवायचं आहे तर आणि थोडंसं आपण शिजवून घ्यावं जेणेकरून जेवताना बऱ्यापैकी गरम गरम. आता मी काय लगेच जेवायला बसत नाही पण एकदम थंड झालेलं जेवण पण आपल्याला खाऊ वाटत नाही. थोडंसं मीडियममध्ये असलं की बरं वाटतं. तर आता पूर्णपणे तयार झालेला आहे. अशा प्रकारे टेक्स्चर येतं म्हणून सांगते की बेसन पीठचा वापर जो आहे तो कमी प्रमाणात करा. आता ही भाजी कमीत कमी 5 ते 6 लोक आरामात खाऊ शकतात एवढी भाजी झालेली आहे. तुम्ही तुमच्या लोकांच्या हिशोबाने बनवू शकता. आता त्याचबरोबर जे काही भाजीपाला आणलेला होता कारण आज खूप दिवसातून कोथिंबीर खूप दिवसातून तुम्हाला पाहायला मिळत आहे. मी किती व्हिडिओमध्ये म्हणले की कोथिंबीरच आणलेली नव्हती पण आज फायनली भाजी बऱ्यापैकी मी घेऊन आलेले होते. सगळी नाही आणलेली, मी जशी लागते तशीच आणलेली होती कारण उन्हाळा झालेला आहे आणि भाज्यांचा रेट जो आहे तो खूप प्रचंड प्रमाणात आहे. त्यामुळे असं ठरवलेलं आहे की आज सकाळ संध्याकाळ काय करायचं आहे तेवढंच घेऊन यायचं, जास्तीचं आणायचं नाही आहे. तर आता ही सगळी आणलेली जी भाजी आहे ना ती एक सवय आहे पूर्वीपासून लगेच साफ करून फ्रीजमध्ये ठेवायची. भाज्या कधी तशाच आणल्या की फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीत, अन्यथा त्याच्यावरचे किडे त्याच्यावरची माती सगळ्या फ्रीजमध्ये होते. कोथिंबीरमध्ये तर तुम्ही पाहू शकता किती माती आहे. 3 ते 4 पाण्यानं जरी धुतली तरी अजून ती निघेना. आता लगेच त्याची पेस्ट करून ठेवावी लागणार आहे, अन्यथा कोथिंबीर सडून जाते कारण धुतलेली कोथिंबीर टिकत नाही. तर आजची ही थाळी अशा प्रकारे आहे बघा. सिंपल असं आहे. 2 चटण्या मात्र माझ्या ठरलेल्या असतात. तर चला झालेलं आहे माझं सगळं पूर्ण आवरून झालेलं आहे. आता जस्ट मी व्हिडिओचा एंड करणार आहे. जेवण खाण वगैरे सगळं झालेलं आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते संध्याकाळच्या वेळेला कशा प्रकारे आवरलं जातं सगळं, पण ते मी शेअर केलेलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठे होतात. आणि मग बघूया नाईट जे रुटीन असतं त्यामध्ये मी तुम्हाला शेअर करेन. आता काही बोलणार नाही कारण उद्या सकाळी आवरून कुठेतरी जाणार आहे, कोणीतरी आलेलं आहे, हे सगळं आहे त्यामुळं. तर चला सगळ्या माझ्या गोडताईंना मैत्रिणींना शुभरात्री.